आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कागल वन उपतपासणी नाक्यावर ट्रक पकडला, बेकायदेशीर होत होती चोरटी लाकूड वाहतूक. कागलच्या वन उपतपासणी नाक्यावर रबरहुड लाकडाच्या नावाखाली जंगली लाकडाची विना परवाना बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ट्रकचा मालक चालकास ताब्यात घेण्यात आले. बेकायदेशीरपणे वाहतूक करण्यात येत असलेल्या या लाकडाची किंमत ट्रकसह सुमारे 10 लाख रुपये आहे. ही कारवाई कागल येथील वन उपतपासणी नाक्यावर लक्ष्मी टेकडी येथे करण्यात आली. ट्रक मालक बाळकृष्ण दत्तात्रय तारू व ट्रक चालक शरद कैलास भोसले अशी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की रबर हुड जातीचे लाकूड हे औद्योगिक वसाहतीमध्ये मशिनरी अथवा स्पेअर पार्ट पॅकिंगसाठी वापरलं जातं. त्या अनुषंगाने त्या लाकडास महाराष्ट्र शासनाने मोफत वाहतुकीचा परवाना दिलेला आहे. मात्र मोफत वाहतूक परवान्याचा गैरवापर करीत ट्रक क्रमांक MH12FZ3517 मध्ये आंबा काजू फणस या प्रजातीची किमती लाकूड भरलं होतं. या ट्रकमध्ये रबर हुडसह मिक्स लाकूड भरण्यात आलं होतं. ट्रक तपासणी नाक्यावर आल्यानंतर रबर हुड लाकूड असल्याची पावती सादर केली, परंतु तेथील अधिकाऱ्यास संशय आल्याने लाकूड तपासणी केली असता रबर हुड लाकूड कमी मात्र जंगली किमती लाकूड ट्रकमध्ये भरल्याचं आढळून आलं. कोल्हापूरचे उपवन संरक्षक HG धीमाळ यांच्या निर्देशनानुसार करवीर वनक्षेत्रपाल VR शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कागल उपतपासणी नाक्यावरील कर्मचारी SB देसाई वनपाल, KR सुतार वनरक्षक, GM सावंत, PT दाते वनपाल, TS लटके व TM भोरे वनरक्षक यांनी ही कारवाई केली. महानकर न्यूज साठी कागलहून राजेंद्र पाटील वंदुरकर.